saudara, pintu nota. हे रक्त दिसतं ना, त्या रक्तामध्ये बुद्ध आहेत, या रक्तामध्ये छत्रपती शिवाजी राजे आहेत, आणि या रक्तामध्ये स्वतःचे डोळे काढून घेतले पण स्वराज्य शत्रूच्या चरणावरती ठेवलं नाही, ते शंभू राजे आहेत. या रक्तामध्ये महात्मा ज्योतिराव फुले आहेत, या रक्तामध्ये सावित्री आई आहे, या रक्तामध्ये गाडगे बाबा आहेत, याच रक्तामध्ये 23 वर्षाचा भगतसिंग आहे, आणि याच रक्तामध्ये माझा नेताजी सुभाषचंद्र बोस आहे, याच रक्तामध्ये. हे रक्त आणलू पांडूच नाही कोरानो, आयुष्यात डॉक्टर नाही होत आलं तरी चालेल, इंजिनियर नाही होत आलं तरी चालेल, वकील नाही होत आलं तरी चालेल, पण आयुष्यात असं कुठलंच काम करू नका ज्याच्यामुळं तुमच्या आई वडिलांना मान खाली घालावी लागेल. बस आयुष्यातलं एक तत्व लिहून घ्यायचं पोरीनो. अरे पोरानो, पाप बघायचं असेल ना तर बाबासाहेब सांगतात, माझ्या पायाजवळ बसून रात्री 2-2 पर्यंत जागणारा बाप मी बघितला, 2 वाजता मला उठवून पुन्हा घराच्या बाहेर बसणारा आणि माझ्यासाठी रात्रभर जागणारा बाप मी बघितला. विडीडी चाळीमध्ये 1 आण्याच्या तेलावरती मला शिकवणारा मी बाप बघितला, म्हणून त्या 1 आण्याच्या प्रकाशात मी शिकलो आणि आज करोडो लोकांना ज्ञान देण्यासाठी तयार केलेला, मला तयार केलेला तो बाप मी बघितला. पोरानो, तुम्हाला खरा तुमचा बाप बघायचा आहे का? अंगावर चांगली कपडे घालता आणि गाडी घेऊन बाहेर निघताना, पण लक्षात घ्या, तुम्हाला खरा बाप बघायचा असेल तर जेवताना बघायचा नाही, बाहेर फिरताना बघायचा नाही, तर रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं आणि जिथं बाप झोपलेला असतो तिथं जायचं पोरीनो, लाईट लावायची आणि खऱ्या बापाचं रूप बघायचं. तुमच्या अंगावर नवीन आणि ब्रँडेड कपडे घालण्यासाठी त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडर पॅन्ट 10 ठिकाणी फाटलेले असते, त्या अंधारात तुम्हाला दिसेल तुमचा खरा बाप. अरे जास्त 4 बुक शिकला म्हणून जास्त स्वतःला शहाण समजायचं नाही आणि आई वडिलांना कधीच संकटामध्ये आणायचं नाही. आई समोर बसून म्हणतेस मला मोबाईल पाहिजे नाही तर मी परीक्षा देणार नाही, त्यावेळेला ती आई बापाला म्हणते अहो पोरगीला मोबाईल पाहिजे, एक खास हातामध्ये असतो, एक खास ताटामध्ये असतो आणि एक खास तोंडामध्ये असतो, तोंडातला खास कसा तर गिळतो, हातातला खास ताटामध्येच ठेवतो आणि मित्राकडे जाऊन भीक मागतो, माझ्याकडे 5,000 आहेत, 1 महिन्यासाठी 5,000 देशील का? माझ्या पोरगीला मोबाईल घेऊन द्यायचा आहे. साला, तुझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुझा बाप नसतो, सगळ्यांचा बाप बाबासाहेब नसतो, पण तुझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर त्या पडद्यावर नाचणारे काय मिळवलं आयुष्यात? फक्त हसवायला नाही आलो आणि फक्त रडवायलाही नाही आलो, बदल पाहिजे मला बदल, आणि हा बदल आता झाला पाहिजे. बदल कोण बाबासाहेब? फक्त महारांचे, फक्त मांग्यांचे, फक्त महाराष्ट्राचे, फक्त भारताचे. या विश्वामध्ये ज्या ज्या जीवांच्या वर अन्याय होत होता त्यांना ज्यांनी मुक्त केलं त्या सगळ्या जीवांचे बाबासाहेब, या विश्वाचे बाबासाहेब.